हॅलो फ्रेंड्स, आता मागच्या लेक्चरला प्रिन्सिपल ऑफ डीसी जनरेटरला आपण बघितलेलं होतं. व्हेन करंट कॅरिंग कंडक्टर कट्स अ मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स, देन देअर इज अ स्टॅटिकली ऑर डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ इज प्रोड्यूस. आता हे स्टॅटिकली ऑर डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ काय आहेत ते बघायचं आहे. तर पहिल्यांदा आपण स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ बघू. स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ, स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ ते काय आहेत ते बघायचं आहे. आता तुम्हाला माहीत आहे की आपली जनरली मोटर जरी घेतली आपण, तर त्यामध्ये काय असतात, तर असे पोल्स असतात. हे काय असतात, असे पोल्स असतात. कुठलीही मोटर आणि जनरेटरमध्ये फरक एवढाच आहे की कन्स्ट्रक्शनली सेम असतात. तर हे पोल्स असतात असे जनरेटर्समध्ये, असे. आता स्टॅटिक ह्याचा अर्थ, आणि हा आर्मेचर असतो ह्यामध्ये, ह्यामध्ये काय असतो, हा आर्मेचर असतो. हे सिम्पल स्ट्रक्चर आहे. स्टॅटिकलीचं स्टॅटिक लक्षात ठेवायचं. स्टॅटिक, स्टॅटिक, स्टॅटिक म्हणजे काय, स्थिर. तर आता हे आपल्या सिंक्रोनस जनरेटरसाठी हे प्रिन्सिपल लागू होते. सिंक्रोनस जनरेटरसाठी तर त्यामध्ये काय आहे, तुम्ही हे बनवत बनवतच नोट्स तयार करा. स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ म्हणजे काय आहे, त्या ठिकाणी आर्मेचर किंवा जो कंडक्टर असतो, त्या ठिकाणी कंडक्टर असतो तो स्टेबल असतो, आणि जे मॅग्नेटिक फील्ड लाईन्स आहे, मॅग्नेटिक फील्ड आहे, ती काय असते, रोटेटरी असते, रोटेशन होत असतं. आणि ज्यावेळी हे फ्लक्स लाईन्स कट्स होतात, त्यावेळी जो ईएमएफ इंड्युस्ड होतो त्याला काय म्हटलं जातं, तर स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ म्हटलं जातं. आता दुसरं काय बघायचं आहे आपल्याला, डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ बघायचं आहे. डायनॅमिकली, डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ. आता डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ, त्यातलं वर्ड डायनॅमिक लक्षात ठेवायचं. डायनॅमिक म्हणजे काय, रोटेट होणारं. एक लक्षात ठेवा तुम्ही, स्टॅटिकली असू दे किंवा डायनॅमिकली असू दे, एक लक्षात ठेवा की कंडक्टर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात ठेवायचं आपल्याला, कंडक्टर. स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ असेल तर त्या ठिकाणी कंडक्टर काय असणार आहे, स्थिर असणार आहे. डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ असेल त्यावेळी काय असणार आहे, कंडक्टर, तर कंडक्टर काय आहे, रोटेट होत असणार आहे. आणि मॅग्नेटिक फील्ड काय आहे या ठिकाणी, मॅग्नेटिक फील्ड काय असणार आहे, स्टेबल असणार आहे. मॅग्नेटिक फील्ड या ठिकाणी काय आहे, स्टेबल आहे. आपण ही उदाहरण घेऊ. ह्या ठिकाणी बघा, हा आर्मेचर आहे आपला. आता हा फ्रंट व्ह्यू घेतलेला आहे. हे सगळे पोल आहेत, हे सगळे काय आहेत, पोल आहेत. ह्या पोलमध्ये हा आर्मेचर काय होत असतो, रोटेट होत असतो. ज्यावेळी ह्या फ्लक्स लाईन्स कट्स होतात त्यावेळी काय होतो, जो ईएमएफ इंड्यूस होतो त्याला काय म्हटलं जातं, डायनॅमिकली इंड्यूस्ड ईएमएफ. ह्याचा मग ह्या पद्धतीनं, ह्याचं जर उदाहरण बघायचं म्हटलं तर आपला जो डी सी जनरेटर असतो तो डायनॅमिकली इंड्युस्ड ईएमएफ प्रोड्यूस करतो. आणि सिंक्रोनस मोटर आहे किंवा अल्टरनेटर म्हणतो आपण, तो कोणता आहे, स्टॅटिकली इंड्युस्ड ईएमएफ. त्याचे बरेचसेच फायदे आहेत, ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. तोपर्यंत तुम्ही हे जे स्क्रीनशॉट काढून मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीने नोट्स काढून ठेवा. ह्या फरक तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा इन फ्युचरसुद्धा खूप महत्त्वाचा लागू शकतो. थँक्यू सो मच.